आजचा प्रकल्प आपण बघणार आहोत तो टी व्ही संबंधात आहे, डोळ्याच्या संबंधात आहे. काही कुटुंबांना भेटून आपल्याला अभ्यास करावा लागेल. या प्रकल्पामध्ये सर्व्हेद्वारा आपण माहिती मिळवणार आहोत, प्रश्नावली, मुलाखत किंवा निरीक्षण करून त्याद्वारे आपण निष्कर्ष आपल्या प्रकल्पाचे काढणार आहोत. पण तत्पूर्वी टी व्हीचा शोध, त्यात झालेले बदल, त्याची निर्मिती प्रक्रिया याबद्दल नेटवरून आणि पुस्तकातून प्रथम माहिती मिळवा. तर या घरातले टी व्ही बघत असताना घरात टी व्ही आहे का, असेल तर ब्लॅक व्हाईट आहे का, रंगीत आहे का, स्मार्ट आहे, एलईडी, यापैकी कोणत्या प्रकारचा आहे. आणि अनेक घरातनं तुम्ही जर याची माहिती घेणार असेल तर टक्केवारी तुम्हाला काढता आली पाहिजे की 20% घरामध्ये ब्लॅक व्हाईट टी व्ही आहे, रंगीत टी व्ही 70% घरामध्ये, स्मार्ट टी व्ही एवढ्या घरामध्ये आहे. टी व्ही किती वॅटचा आहे हे याचीही माहिती आपण जाणून घेणार आहोत. टी व्हीचा आकार किती आहे हाही आपण जाणून घेण्याचा प्रयत्न आहे. आणि त्याचबरोबर टी व्हीचा आकार किती इंची हाही उंची मोजत असताना, किती आकाराचा आहे मोजत असताना, दोन्ही समोरासमोरील बिंदू न घेता आपल्याला त्याच्या काटकोणाच्या समोर असलेले बिंदू घेऊन त्याची किती इंची आकार आहे हे आपल्याला पाहावं लागत असतं. किती उंचावर टी व्ही ठेवलेला आहे त्या माणसांनी, खोलीचा आकार पुरेसा आहे का, कुटुंबातील व्यक्ती पुरेशा प्रकाशात टी व्ही पाहतात का, अंधार करून पाहतात. त्याचबरोबर टी व्ही कुटुंबातील व्यक्ती किती अंतरावरनं टी व्ही पाहतायत हे आपल्याला बघायला लागणार आहे. टी व्हीचा डोळ्याचा त्रास घरात कोणाला झाला आहे का, होतो का, हेही बघावं लागेल. टी व्हीच्या आवाजाचा त्रास घरात कोणाला होतो का आणि दिवसभरात किती वेळ टी व्ही चालू असतो, कुटुंबातील व्यक्ती जेवत असताना टी व्ही पाहतात का, याचीही माहिती आपण घेऊ शकतो. टी व्ही पाहताना रंग, आवाज या गोष्टी नियंत्रणात आणतात का, आणि या नियंत्रणात आणलेल्या गोष्टी ज्या आहेत या पाहत असताना त्याचा वापर करतात का, किती चॅनल्स आहेत, रिमोटचा वापर कसा करताय हेही आपल्याला बघावं लागेल. त्याचबरोबर कुटुंब केबल नेटवर्क वापरतात का, डिश वापरतात का, अँटेना वापरतात का, इंटरनेटवरनं टी व्ही पाहतात का, कोणती चॅनल्स अधिक वेळा पाहिली जातात, पावसात विजा चमकताना टी व्ही बंद ठेवलेला असतो का टी व्ही पाहतच राहतात हे आपण बघितलं पाहिजे. यापूर्वी टी व्ही बिघडला असेल तर त्याची कारणे कोणती होती आणि टी व्ही वर दर महिन्याला या कुटुंबाचा किती खर्च होतो हे आपण या प्रकल्पातून जाणून घेणार. या प्रकल्पामध्ये बाद झालेल्या टी व्हीचं काय करतात किंवा काय केलेलं आहे हे आपल्याला पाहता येईल. तुम्हाला पडलेले प्रश्न तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकणार आहात. काय इतर रेकॉर्डिंग